मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आणि इथल्या एकूण वातावरण बघून तुमच्या लक्षात आलं असेल की मी आहे कॅलिफोर्नियामध्ये विशुली केरसेला। आणि इथे आल्यानंतर मी आज गेलो होतो माउंटन व्ह्यूला। इथे मला लाल मुळा सापडला आणि माउंटन व्ह्यू डाऊनटाउन असा भाग आहे, तिथे भाजी बाजार रेग्युलर भरतो। तर तो भाजी बाजार बघा, लाल मुळ्यापासून केलेलं लोणचं आपल्याला करायचं आहे। नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये स्वागत। आणि आज आपण आलो आहोत सनीवेल डाऊनटाउनला, सॅन फ्रान्सिस्कोच्या। आणि इथे माझ्या मागे तुम्ही बघत असाल तर तो बाजार आहे, म्हणजे जसं आपला आठवडी बाजार असतो ना तसा हा भाजी बाजार आहे। आणि इथला भाजी बाजार कसा असतो ते आपण पाहूया। मुळा वगैरेचा साईज एकदम आपल्या दिल्ली स्टाईलचा असतो। ऑर्गॅनिक बेबी कॅरेट आणि हे सगळं ऑर्गॅनिक आहे। हॅलो, आणि सर्टिफाईड आहे ऑर्गॅनिक। दिस इज टोमॅटोज छान आहे का, वेगळ्या क्वालिटीचे टोमॅटोज तुम्हाला इथे दिसतील, एकसारखे असे। क्या बात। रेगुलर कैबेज, पत्ता गोभी, रेड कैबेज, ब्रोकोली, बेबी कैरेट, सैलरी, आणि हा आहे लाल मुळा। इट कॉल हियर the castor farms. No, what is it called here? दिस वन Red raddish. ओके। आता हे डिटेल मध्ये बघू आपण लोणचं नेमकं करतात तसं। तर हा आहे लाल मुळा आणि इथे आपण बारीक तुकडे करून घेतले अशा प्रकारचे, आणि साधारण 200 ग्राम लाल मुळा, तर एक अर्धी वाटी लिंबाचा रस, त्यानंतर 2 चमचे मीठ, अर्धा चमचा साखर, 1 चमचा तिखट, 1/2 चमचा हळद, बडीशेप साधारण चमचाभर, त्याच्यानंतर भरडलेली नुसती मोहरी घेतली आहे। आणि हे सगळं आपल्याला एकत्र करायचं। खूप सोपा असा हा प्रकार आहे। आणि केल्यानंतर याला 1-2 दिवस उन्हात ठेवायचं आपल्याला। खूप सोपा आणि वेगळा लागणारा असा हा प्रकार आहे। आता हे टिकेल किती असा काही जणांचा प्रश्न असेल, तर तसं तर हे टिकतं व्यवस्थित जर तुम्ही मापात हे घेतलं। त्याचं माप कसं असतं, लोणच्याचं साधारण माप असं असतं की 1 किलो जर तुम्ही एखादं फळ घेतलं, म्हणजे कैरी घेतली, तर 200 ग्राम मीठ गरजेचं आहे। आणि मग तुमच्या चवीनुसार त्यामध्ये मोहरीची डाळ, तिखट, हळद, हिंग हे सगळे प्रकार असतात। तर आता यामध्ये हिंग आपण वापरलेलं नाही आणि मोहरीची डाळही नाही घेतली, जाडसर कुटलेली मोहरी घेतली, कारण त्याच्यामध्ये चव वेगळी होती। आणि पूर्वी जो उल्लेख आहे त्याच्यामध्ये मोहरीची डाळ वगैरेचा प्रकार नव्हता, सरळ भरडलेली मोहरी असा हा प्रकार होता। आणि हे लोणचं आपण 1-2 दिवस उन्हामध्ये ठेवू आणि नंतर मी यावर तेलाची फोडणी घालायची। याला एकत्र करून घेऊ आणि याला असं ॲल्युमिनियममध्ये रॅप करू। आमच्या इथे रेस्टॉरंटच्या बाहेर ऊन भरपूर असतं, उन्हामध्ये ठेवून। आता हे दिवसभर उन्हात ठेवून नंतर रात्री याला बरणीत भरू आपण। 1 दिवसभर पूर्ण उन्हात ठेवून आपण याला आता बरणीत भरू। आणि बरणीत भरण्यापूर्वी तुम्हाला जर यामध्ये तेल घालायचं असेल तर तेल मी कढवून ठेवलं आहे, आणि कढवून गरम करून तेल मग याच्यात घालायचं या आतमध्ये। आणि आपलं लोणचं
मस्त रंग बघा त्याचा कसा आलाय, त्याला छान पाणी सुटलंय आणि हे आपोआप लाल असं झालंय. आपोआप म्हणजे त्यामध्ये हळद होती, 1 दिवसाचं ऊन त्यांनी खाल्लं आणि असं हे लोणचं तयार झालं. यामध्ये आपण आता तेल घालूयात. गरम केलेलं तेल, गरम करून थंड करायचं तेल आणि मग घालायचं. हे छान एकत्र करायचं आणि बरणीत भरून ठेवू. लोणचं बरणीत भरण्यापूर्वी बरणी छान उन्हात ठेवायची, कोरडी करायची आणि मग लोणचं भरायचं. सो आपल्या लाल मुळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे आणि हे लोणचं इतकं सोपं आहे आणि इतकं टेस्टी लागतं की तुम्ही ते नक्की कराल याची मला खात्री आहे. मास्टर रेसिपीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.